फ्रेंड्स, आज आपण पाहूयात खूप अवघड अशी रेसिपी, पण मी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवणार आहे। त्यासाठी बघा मी गहू मोजून घेत आहे। हे माप आहे, एक अस्तेरा म्हणतात याला आमच्या इकडे। आणि ह्या अस्तेराने मी 3 अस्तेर गहू घेणार आहे, 3 भरून, म्हणजे 2 किलो होतात 3 अस्तेर घेतल्यावर। हे 2 किलो गहू मी भिजत घालणार आहे, 4 दिवस भिजवणार आहोत आपण ह्याला। तर हे गहू मी स्वच्छ धुवून घेते। चांगले मोठे मोठे गहू घ्यायचे भिजवायला। हे गहू धुवून झालेत आणि याच्यामध्ये मोठा डबा घ्यायचा भिजवताना आणि अर्धा डबा पाणी टाकून मी हे भिजत ठेवते। झाकण लावून असंच डबा ठेवून देते मी। आणि मी दुसऱ्या दिवशीचं तुम्हाला दाखवलेलं नाही, तेवढे गहू भिजलेले नव्हते, पण आता तिसऱ्या दिवशी भरपूर गहू भिजलेले आहेत बघा। फेस आल्यावरती हा फेस काढून घेते मी। आणि तिसऱ्या दिवशीपासून थोडा थोडा वास पण येतो गव्हाचा। मग 2 वेळा धुवावं लागतं आपल्याला, सकाळ आणि संध्याकाळ पाणी बदलावं लागतं। आणि एक चाळणी घ्यायची, खाली पिठाची चाळणी आहे ही। चाळणीमध्ये म्हणजे गहू पडतील, आपले गहू पडतात, हे पूर्ण बुडापासून पाणी काढायचं आहे आणि गव्हाला खालीवरी करून स्वच्छ धुवून घेत राहायचं, म्हणजे वास येणार नाही गव्हाचा, नाही तर घरभर वास पसरतो। आणि मस्त टम्म फुगतात बघा, गहू मस्त फुगलेले आहेत तिसऱ्या दिवशी। आणि अजून 1 दिवस भिजवणार आहोत आपण। चौथ्या दिवशी ह्याला आपण चीक काढायला घेणार आहोत। चौथ्या दिवशी अजून एकदा धुवून मी झाकण लावून ठेवून देते अजून 1 दिवस। आणि बघा चौथ्या दिवशी गहू पूर्णपणे फुगलेले आहेत आणि फुगून वरती पण आलेले आहेत। आता अलगद हाताने जरी चुरलं तरी ह्याचा चीक निघतो। तर मी ह्याला अजून 1-2 वेळेस स्वच्छ धुवून घेते, म्हणजे सगळा वास निघून जाईल गव्हातला। खूप वास येतो, पण कुरोड्या खूपच पांढऱ्या शुभ्र आणि टम्म चौपट फुगून मस्त कढईभर, 1 कुरोडी टाकली तर पूर्ण कढई भरेपर्यंत कुरोडी फुगते छान। मी 2दा धुवून घेत आहे बघा पाण्याने ह्याला स्वच्छ। पूर्ण बुडापासून हात घालून ह्याला धुवून घ्यायचं आहे। बुडाला गहू चिटकलेले असतात, त्यामुळे बुडाचा पण नाहीतर वास तसाच राहतो बुडाला, म्हणून बुडातून गहू धुवून घ्यायचे चांगले। मी 2 वेळेस धुवून घेतलेले आहे पाणी टाकून खळखळ छान। आणि कधीही गहू भिजवताना मोठाच डब्बा घ्यायचा, पांढरा घेण्यापेक्षा स्टीलचा डब्बा घेऊ शकता तुम्ही भिजवण्यासाठी। स्वच्छ धुवून झालेत गहू, मी अजून याच्यात थोडंसं पाणी घालून ठेवते। आणि आता मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे ह्याला। मिक्सरमध्ये पण काढू शकता किंवा हाताने जरी चुरलात, हाताने थोडंसं मेहनत जास्त लागेल चुरण्यासाठी। मी मिक्सरच्या भांड्यातून पळीने टाकत आहे। मी पाणी टाकून ठेवले कारण अजून एकदा धुवून निघतील छान आपण घेताना गहू, म्हणून। मी ज्यूसचं भांडं असतं त्या भांड्यामध्ये ह्याला फिरवून घेणार आहे। जास्त पण बारीक करायचं नाही, जास्त बारीक केलं तर लालसर होतील कुरोड्या। थोडंसं पाणी घातले मी आणि याला फिरवून घेते बघा। अशा प्रकारचं झालेलं आहे बारीक एकदम। आणि एका मोठ्या टोपल्यामध्ये स्टीलच्या काढून घेतले मी, अजून काढून घेते थोडंसं। आणि अर्ध मी तुम्हाला हाताने पण चुरून दाखवणार आहे। अर्धे गहू मिक्सरमधून काढणार आहे, अर्धे तुम्हाला हाताने चुरून दाखवते बघा। आणि स्टीलच्या एका स्वच्छ डब्याला मी अशा प्रकारची एक पातळ ओढणी बांधून घेतलेली आहे, डब्बा बाजूला ठेवून दिलाय। मी पूर्ण प्रोसेस ही एकटीच बनवत आहे, त्यामुळे अशा प्रकारे मी डब्याला कपडाच बांधून घेतलाय। जर बारीक सुजीच्या चाळणीने पण तुम्ही गाळून घेऊ शकता, एकदा जाड चाळणीने आणि एकदा सुजीच्या चाळणीने पण गाळून घेऊ शकता। आणि बघा हाताने चुरलं तरी बघा किती इझिली होत आहे, चीक निघत आहे याच्यातून, पाहून लक्षात येत असेल तुम्हाला। आणि मी काय करते, दोन्ही एकत्रच मिक्स करून घेतलंय आता, म्हणजे मला सोपं जाईल वेगवेगळं करत बसण्यापेक्षा। गहू पण अलगद हातानेच चीक निघत आहे त्याचा छान। हे अशा प्रकारे पिळून मी पूर्ण काढून घेते कोंडा याच्यामध्ये। हीच प्रोसेस मी अशाच प्रकारची 2 ते 3 वेळेस करणार आहे। याला दाबून छान करकर असं पिळून घ्यायचं बघा, किती घट्ट चीक निघत आहे, भरपूर चीक निघतो। 2 किलोच्या कुरोड्या पण भरपूर होतात। आणि पूर्णपणे हे पिळून झाल्यानंतर मी त्या डब्यावर कपडा बांधलेला आहे त्याच्यावरती मी टाकत आहे बघा। आणि खाली गळून पडत आहे कपड्यातून छान, डबल टिबल म्हणजे डबल ह्याला गाळायची गरज पडत नाही, एकाच बारीत होऊन जातं। मी ह्याला नंतर गाळणार नाही, एकदाच डब्यामध्ये गाळून घेते। हे सगळं मी अशा पळीने वरून किंवा चमच्याने ह्याला हलवत राहायचं, म्हणजे लवकर गळेल डब्यामध्ये। हे बघा
अशा प्रकारे मी सगळं चीक गाळून घेतलं आहे आणि अजून दुसऱ्या वेळेस बघा काढत आहे. अजून काहीच राहिलेलं नाही. दुसऱ्या वेळेस नुसता फेसच निघतो. तिसऱ्या वेळेस तर करायची गरजच नाही. 2 वेळा तरी निघून जातं चीक सगळं 2 वेळामध्ये. किंवा राहिला असेल गहू वाटत असतील तर 3 वेळा पण करू शकता. आणि जर मिक्सरमधून काढलेलं असेल तर 2 वेळेतच होऊन जाईल पूर्ण. हे दुसरी वेळेस मी पाणी घालून अशा प्रकारे ह्याला करकर दाबून पिळून घेतलेलं आहे. हे पूर्ण बघा काहीच राहिले नाही. एक सुद्धा गहू राहिलेला नाही. पूर्ण चुरून घेतलेले आहेत. तुम्ही पोटॅटो मॅशरने पण दाबून त्याला चीक काढू शकता. हा कपडा मी सोडून घेतला आहे बघा. पूर्ण डब्बा भरेपर्यंत पाणी घेतलं होतं मी. एवढं पाणी यूज केलं आहे. हे बघा अशा एवढं पातळ होता हा कपडा. आणि मी रात्रभर ह्याला झाकण लावून रात्रभर ठेवून देते आणि दुसऱ्या दिवशी चीक बनवायला घेणार आहोत आपण. आणि 5व्या दिवशी आता हे पूर्ण चीक आपला बुडाला बसलेला आहे आणि वरचं पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे. जोपर्यंत पांढरा भाग दिसत नाही आपल्याला, खालती बसलेलं असतं पूर्ण घट्ट होऊन, त्यामुळे वरचं पाणी काढून टाकायचं. आणि मी पूर्ण पाणी वरचं काढून घेतलेलं आहे. आणि आज चीक आपला तयार चीक एवढा निघालेला आहे. आणि घट्ट बसले हे आळून बुडाला, म्हणून मी पळीने जोर लावून एकदम हे काढावं लागतं खिसून. आणि ह्याला एकजीव असं पाणी वगैरे टाकायचं नाही. एवढ्याच पाण्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. एकजीव असं ह्याला फिरवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अदनामध्ये धार चांगली सोडता येईल असं ह्याला छान हलवून घेतले मी. आणि तांब्यामध्ये ओतून घेते बघा. मोजून घेणार आहे मी हा चीक तांब्याने, किंवा तुम्ही एखादं पातेल्याने मोजून घ्या. आपल्याला तेवढंच पाणी घालायचं आहे. हा 1 तांब्या झाला आहे. राहिलेला चीक पण मोजून घेते. 2 तांबे आणि अर्धा तांब्या, 2.5 तांब्या चीक आपला होईल तयार. 2.5 तांब्या झालेला आहे बघा. ह्याच तांब्यामध्ये मी आता पाणी मोजून घेणार आहे. धुवायची काही गरज नाही म्हणून मी असंच घेतलेलं आहे. पातेलं ठेवले गॅसवरती आणि 2.5 तांब्या चीक झालं होतं, तर मी 3 तांबे पाणी घालते. थोडंसं अर्धा तांब्या एक्स्ट्रा घालते. किंवा तुम्ही 4 तांबे घालून 1 तांब्याभर बाजूला गरम पाणी काढून ठेवू शकता. जर जास्तच घट्ट वाटलं तर तुम्ही नंतर सोडू शकता. थोडंसं पाणी पण पाणी सोडल्यावर चीक बिघडू शकतो. त्यामुळे माप पाण्याचं फिक्सच घ्यायचं. 3 तांबे चीक असेल तर 3 तांबे किंवा 3.5 तांबे तुम्ही पाणी घालू शकता. 2.5 तांब्या चिक्केसाठी मी 3 तांबे पाणी घातलेलं आहे. आणि ह्याचं टेक्स्चर बघा हे अशा प्रकारचं झालेलं आहे, म्हणजे इझिली धार सोडता येईल. आणि मीठ काढून ठेवलं आहे मी ह्याच्या मापाप्रमाणे, मला किती लागतं चवीनुसार. मी 3 चमचे मीठ घालत आहे ह्याच्यामध्ये. आणि बनवतानाच लाईट गेली आहे बघा आत्ता. आणि छान आधन आलेला आहे, याला उकळी आलेली आहे पाण्याला. आणि एका हातामध्ये पातेलं धरायचं, दुसऱ्या हाताने पळीने ह्याला किंवा चाटू असतो लाकडाचा, त्याच्याने तुम्ही चीक बनवू शकता. जर माणसं घरात अवेलेबल नसतील तुम्हाला मदत करण्यासाठी, तर एका हाताने ही बारीक धार सोडायची. थोडं थोडं 1 तांब्याने पण तुम्ही घेऊ शकता चीक तांब्यामध्ये. पातेलं जड वाटत असेल तर. मी थोडंसं काढून ठेवलेलं आहे तांब्या भरून. आणि अशा प्रकारे वरून घेतले मीच याला एका हाताने टाकले आणि एका हाताने पळीने वरून घेतले. आणि एकही गाठ झालेली नाही. आता ह्याला एकजीव असं पळीने एका हाताने कपड्याने धरायचं आणि मिक्स करून घ्यायचं छानपैकी. जर 2घी जणी असेल तर 1 जण पातेलं गच्च पकडून दुसरीने ह्याला एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. एवढं घट्ट झालं आहे बघा चीक आपला. एकदम परफेक्ट पाण्याचं माप झालं होतं. आणि ह्याला छान मिक्स करून घेतल्यानंतर मी प्लेटनी झाकून शिजवले बघा. 10 मिनिटे शिजवले. एकदा चेक करत आहे, एकदा खालीवरी करून घ्यायचं. तर दाखवत आहे बघा, एकही गोळी झालेली नाही. मी खूप मिक्स छान केलेलं आहे. याला एकजीव असं घोटून घेतलेलं आहे. आणि अजून एक मी बारीक गॅस एकदम बारीक करते आणि ह्याला झाकून ठेवून देते अजून 10 मिनटं. आणि 10 मिनटानंतर मी ह्याला आता चेक करणार आहे शिजलाय काय ती चीक. कारण की बारीक गॅसवरच शिजवायचं आहे, नाहीतर बुडाला करपू शकतो. आणि पातेलं जाड बुडाचं घ्यायचं, किंवा खाली लोखंडी तावा असेल तर तावा ठेवून तुम्ही चीक शिजवायला ठेवा, म्हणजे खाली करपणार नाही. कोणी कोणी तेल पण टाकतं पातेल्यामध्ये बुडाला, पण मी तेल वगैरे काही टाकलेलं नाही. असंच डायरेक्ट पाणी टाकलेलं आहे चीक वरताना. आणि तुम्हाला चीक पाहून लक्षात येत असेल, एकही गाठ झालेली नाही, गोळी
मी हात ओला करून घेतलाय आणि हात चेक करत आहे. चीक थोडासा शिजायचा बाकी आहे बघा. आणि आता हाताला चिटकलेला नाही बघा. दुसऱ्यांदा मी चेक करत आहे. झाकून थोडंसं शिजून घेतला होता. चीक आपला तयार आहे. आणि आता मी कुरोड्या बनवायला घेणार आहे. त्यासाठी मी हा बारीक छिद्रवाला तावा घेतलाय. जाडवाला पण असतो, पण ह्या बारीकवाल्याने कुरोड्या खूप नाजूक आणि छान होतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तावा कोणताही वापरू शकता. जाड कुरोड्या तेवढ्या छान होत नाहीत, खूप रट होतात, खायला पण चांगल्या लागत नाहीत. जर बारीक याच्याने करायला थोडीशी मेहनत लागते, परंतु कुरोड्या खूप छान नाजूक दोऱ्यासारख्या मस्त होतात आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या मस्त खमंग होतात. अशा प्रकारे मी एक चमचा पण घेतलाय आणि चमच्याने चिकमधात दाबून आता कुरोडी घालून घेते मी. हे बघा अशा प्रकारे किती नाजूक छान बनत आहेत. दोरे किती छान येत आहेत बघा. आणि टाकायला पण सोप्या जातात. आणि जसं जसं चीक थोडासा वेळ झाला किंवा थोडासा थंड झाला चीक, तर तुम्ही जाड तावा वापरू शकता. परंतु सुरुवातीला मी जेवढं शक्य होईल तेवढं बारीक ताव्यानेच करून घेत आहे. जाड तावा पण सोबत ठेवलाय. जर जमनाच गेलं तर मी जाड ताव्याने करते, नाही तर मी सगळ्या कुरोड्या ह्या बारीक ताव्यानेच करून घेणार आहे. मी सगळी प्रोसेस कुरोड्यांची एकटीनेच केलेली आहे, कुणाचीच मदत न घेता. आणि मी ह्या कुरोड्या फॅनखालीच घालून घेत आहे, घरामध्येच. उन्हात वाळवायची काहीच गरज पडत नाही. आता खूप गरमी वाढली आणि मे महिना आहे आणि कुरोड्या आपल्या दिवसभर मस्त हे बघा फॅनखालीच वाळलेल्या आहेत. पूर्णपणे सुकल्यात आणि अलगद होऊन बसल्यात बघा. इझिली निघून येत आहेत. मेन कपडाला सुद्धा तेलसुद्धा लावलेलं नव्हतं मी. पूर्ण कुरोड्या मी पलटून घेतल्यात आणि फॅनखाली मी टोपल्यात भरूनच ठेवून देणार आहे याला. आणि अशाच ह्या वाळून जातील. एक ऊन दिलं तरी चालतं, एखादा दिवस उन्हात ठेवल्या तरी चालतात बघा. आणि मी ह्या घरातच पूर्णपणे ह्या वाळलेल्या आहेत, परंतु एक दिवस मी उन्हात ठेवून घेते नंतर ह्याला आणि मी तुम्हाला तळून दाखवते. मी याला बिलकुल ऊन दाखवलेलं नाही या कुरोडीला. फॅनखालीच एवढ्या वाळलेल्या आहेत. आणि तिसऱ्या दिवशी मी ही प्रोसेस दाखवत आहे तुम्हाला. काल दिवसभर फॅनखालीच ह्या अशाच मी टोपल्यामध्ये भरून ठेवून दिल्या होत्या. ह्याच टेम्परेचरनं ह्या खूप कोरड्या झाल्यात आणि ह्याचे दोरे बारीक असल्यामुळे, नाजूक असल्यामुळे घरातच वाळून गेल्यात ह्या कुरोड्या. फक्त एक ऊन दाखवून डब्यात भरून ठेवायच्या. आणि मी एक तुम्हाला कुरोड्या तळून दाखवते. काही कुरोड्या बघा कढईमध्ये टाकल्या उन्हात न वाळवता सुद्धा किती छान फुगलेल्या आहेत. आणि जर उन्हात वाळवलेली असेल ही कुरोडी तर खूपच छान, एकदम अजूनच खुसखुशीत आणि अजून जास्त फुगलेली होते. तरी पण खूप फुगल्यात बघा, ऊन तर दाखवलेलंच नाही. घरातल्या घरातच ह्या कुरोड्या मी बनवलेल्या आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. फ्रेंड्स, आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज फ्रेंड्स चॅनलला सबस्क्राईब करा. माझी मेहनत तुम्हाला जरा जरी आवडली तरी रेसिपीला प्लीज फ्रेंड्स लाईक करा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवून दाखवायला आणि मी मनापासून प्रयत्न करते की तुमची ही रेसिपी बिघडली नाही पाहिजे. त्यामुळे मी परफेक्ट पद्धतीने नक्कीच रेसिपी दाखवते. फ्रेंड्स, भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय.